जितक्या आश्चर्याने सुहाणी त्याच्याकडे पाहत होती, त्याहून जास्त आश्चर्याने विराट तिच्याकडे पाहत होता. आणि तितकाच हैराण सम्राटही होता, जो त्या दोघांकडे पाहत उभा होता. मला वाटलं नव्हतं की विराट कधी परत घरी येईल, पण आता हा का परत आला आहे? याचा हेतू काय आहे? सम्राट मनातच विचार करू लागला. त्याला आठवलं, जेव्हा विराट सुहाणीला सोडून निघून गेला होता, तेव्हा तिची काय अवस्था झाली होती. किती मुश्किलीने सगळ्यांनी तिला सावरलं होतं आणि कित्येक दिवस ती त्या धक्क्यातून बाहेरच आली नव्हती. हे सगळं आठवताच सम्राट एकदम घाबरून गेला. पुन्हा सुहाणीला काही होऊ नये, पुन्हा तिच्या जुन्या आठवणी तिच्यावर हावी होऊ नयेत, या विचारांनी त्याचं मन अस्वस्थ झालं. हे सगळं मनात चालू असतानाच तो तिच्या जवळ गेला आणि तिच्या खांद्याला धरून तिला स्वतःकडे वळवलं. सुहाणीने त्याच्याकडे पाहिलं. जणू तिच्या नजरेत एकच प्रश्न होता, हा इथे का आला आहे? सम्राटने अलगद मापण्या मिटून तिला शांत राहण्याचा इशारा केला. सुहाणीने आपलं डोकं त्याच्या छातीवर टेकवलं आणि डोळ्यात दाटून आलेली ओल लपवून टाकली, कारण त्या माणसासाठी तिला एकही अश्रू व्हायचा नव्हता. सम्राट तिला सावरत आत घेऊन जाऊ लागला. विराट अजूनही त्या धक्क्यातून सावरला नव्हता की सुहाणी त्याच्याच घरात होती. आणि आता तिला सम्राट सोबत अशा अवस्थेत पाहून त्याला समजलं होतं की सुहाणीचं लग्न सम्राटशी झालं आहे. हा त्याच्यासाठी दुसरा मोठा धक्का होता. तो तर सगळं काही मागे सोडून निघून गेला होता, पण त्याच्या जाण्यानंतर किती काही बदललं होतं. सम्राट आणि सुहाणी दोघांनीही प्रचंड वेदना सहन केल्या होत्या. आणि आता सगळं काही हळूहळू ठीक होत असतानाच विराट अचानक परत आला होता. सम्राट सुहाणीला आत घेऊन जाऊ लागला. इतक्यात मागून विराटचा आवाज आला, भैया. फक्त एवढंच त्याच्या तोंडून बाहेर पडलं. सम्राट आणि सुहाणी दोघांचेही पाय जागीच थांबले. त्यांनी मागे वळून विराटकडे पाहिलं. विराट हळूहळू घराच्या आत येण्यासाठी पावलं टाकू लागला. इतक्यात रघुवीरजींचा रोपदार आवाज सगळ्यांच्या कानावर पडला. तिथेच थांब विराट, या घरात येण्याचा अधिकार तू खूप आधीच गमावला आहेस. या घरात तुझ्यासाठी आता कोणतीही जागा नाही, ते प्रचंड रागाने बोलले. दुसरीकडे आहांच्या शब्दांनी कनिका पूर्णपणे तुटून गेली होती. ती रडत रडत बाहेरच्या दिशेने धावत गेली. रीमाही तिच्या मागे धावली. इतक्यात बाहेरून जोरात आवाज आला. रीमा घाबरून किंचाळली, कनिका. रीमाच्या त्या किंचाळण्याचा आवाज आहांच्या कानापर्यंत पडताच त्याचं हृदय धडधडू लागलं. तो घाबरून ताबडतोब बाहेर धावत आला. बाहेर येताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कनिका रस्त्यावर पडलेली होती आणि तिच्या कपाळातून रक्त वाहत होतं. कनिका, तो जोरात ओरडत तिच्याकडे धावत सुटला. आहाने तिला एकदम आपल्या छातीत घट्ट ओढून घेतलं आणि घाबरलेल्या आवाजात म्हणाला, कनिका, काय झालं तुला? प्लीज डोळे उघड. प्लीज कनिका, डोळे उघड ना. पण कनिका तर निश्चिलपणे त्याच्या बाहुपाशात होती. आहांच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. इकडे रघुवीरजींचा आवाज ऐकून घरातील बाकी सगळेही बाहेर आले. समोर विराटला पाहून प्रत्येक जण हादरला. विराट पुन्हा घराच्या दिशेने पावलं टाकत म्हणाला, आजोबा, माझं एकदा ऐकून तरी घ्या. आम्ही काय म्हटलं ते ऐकूनही आलं का तुला? इथेच थांब आणि निघून जा इथून. ज्या दिवशी सगळं सोडून तू निघून गेला होतास, त्याच दिवशी तू आमच्यासाठी मेलास. आता इथे काय घ्यायला आला आहेस तू? जर तुला वाटत असेल की या संपत्तीतून तुला काही मिळेल, तर तू चुकीचा विचार करत आहेस. रघुवीरजी प्रचंड रागाने बोलले. मी इथे तुमच्या संपत्तीसाठी नाही आलोय, विराट शांत स्वरात म्हणाला. रघुवीरजी तितक्याच रागाने बोलले, मग का आला आहेस इथे? विराटने नजर खाली केली आणि म्हणाला, मी सुहाणीची माफी मागायला आलो आहे. हे ऐकता सुहाणी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. सम्राटही अवाक झाला. विराट सुहाणीकडे पाहत म्हणाला, सुहाणी, फक्त एकदा माझं ऐकून घे. मी मान्य करतो की मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो. खूप मोठी चूक केली मी आणि त्यासाठी मला खरंच खूप पश्चाताप होतोय. आता मला कळतंय, जेव्हा कोणी आपल्या भावना खेळ समजून तोडतं, जेव्हा कोणी आपलं खरं प्रेम सोडून जातं, तेव्हा किती वेदना होतात. हे बोलताना त्याचा गळा दाटून आला. विराटचं हे रूप पाहून प्रत्येक जण थक्क झाला होता, विशेषतः सुहाणी. एकेकाळी विराट सोबत रिलेशनशिप मध्ये असताना त्याने कधी स्वतःची चूक मान्य केली नव्हती. चूक मान्य करणं तर दूरच, त्याला आपल्या चुकीची जाणीव सुद्धा नव्हती. आणि आज तोच विराट
रडत रडत सुहाणीची माफी मागत होता. तिकडे अहानची अवस्था फारच वाईट झाली होती. कणिका निश्चिलपणे त्याच्या मिठीत पडली होती. नाही, नाही कणिका, तू असं करू शकत नाहीस. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. प्लीज डोळे उघड. तुझ्याशिवाय मी मरून जाईन. आय एम सॉरी, मी तुला दुखावलं. आय लव्ह यू. आय रिअली लव्ह यू. अखेर त्याने मनात दडवून ठेवलेलं प्रेम त्याच्या ओठांवर आलं होतं. फक्त हे शब्द ऐकायची वाट होती आणि कणिकाने पटकन डोळे उघडले. ती त्याच्या छातीवर हात मारत रडवेल्या आवाजात म्हणाली, तू खूप वाईट आहेस, खूप वाईट. मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. आय हेट यू. ती रडत रडत सतत त्याच्या छातीवर मारत होती. आहान तिची वेदना समजून घेत होता. त्याने लगेच तिचे दोन्ही हात पकडले आणि हळूच म्हणाला, बट आय लव्ह यू. हे म्हणत त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं. कणिकानेही त्याला घट्ट मिठी मारली. शेवटी दोघांनीही आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. इकडे रीमा दोघांकडे पाहून हसत होती. वेगळी गोष्ट म्हणजे तिच्या डोळ्यातही पाणी होतं. आता तुम्ही दोघं इथेच राहणार आहात की आत याल? ती दोघांना भानावर आणत म्हणाली. दोघेही भानावर आले आणि स्वतःच्या वागण्यावर लाजून गेले. मग दोघं एकमेकांचा हात धरून ते घरात आले. इकडे विराट अजूनही रडत सुहाणीची माफी मागत होता. त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू त्याची अवस्था सांगत होते. स्पष्ट दिसत होतं की ते पश्चातापाचे अश्रू आहेत, खोटेपणाचे किंवा फसवणुकीचे नाही. पण त्या क्षणी तिथे उपस्थित कुणीच काही समजून घेण्याच्या किंवा बोलण्याच्या अवस्थेत नव्हतं. विराट अश्रू भरल्या नजरेने सुहानीकडे पाहत होता, पण सुहाणीने तिरस्काराने आपला चेहरा दुसरीकडे वळवला. चला सम्राट, एवढंच म्हणत ती पुढे निघून गेली. सम्राटही तिला घेऊन खोलीत गेला. मात्र एक जोडी डोळे रागाने त्या दोघांकडे पाहत होते. त्या व्यक्तीला वाटत होतं की विराटला त्याच्या चुकीची जाणीव झाली आहे. तो माफीही मागतोय, मग त्याला माफ करायला हवं होतं. हे सगळं फक्त त्या मुलीमुळे होत आहे. तो व्यक्ती त्या क्षणी कसा बसा स्वतःचा राग आवरत होता. विराट आधीच प्रत्येक गोष्टीसाठी तयार होऊन आला होता. त्याला माहित होतं की सुहाणी त्याला इतक्या सहज माफ करणार नाही आणि खरं तर तिने माफ करायलाही नाही पाहिजे. विराटने आपली सुटकेस उचलली आणि खोलीच्या दिशेने निघाला. त्याची ही कृती पाहून रघुवीरजींचा राग आणखीनच वाढला. हा मुलगा कधी सुधारणार नाही, कायम उद्धटच राहणार, असं पुटपुटत तेही आपल्या खोलीत निघून गेले. विराट आपल्या खोलीत गेला आणि आतून दरवाजा बंद करून घेतला. कोणालाच काही समजत नव्हतं. विराटच्या अचानक येण्यामुळे घराचं वातावरण थोडं तणावपूर्ण झालं होतं. इकडे सम्राट सुहाणीला घेऊन खोलीत आला. तिला अलगद सोफ्यावर बसवत त्याने पाण्याचा ग्लास तिच्या ओठांशी धरला आणि प्रेमाने म्हणाला, हे घे, पाणी पिऊन घे आणि शांत हो. काहीच विचार करू नकोस. तो इतक्या प्रेमाने तिला समजवत होता, जणू एखाद्या छोट्या मुलीला सांभाळत आहे. हे पाहून सुहानी मनोमन हसली. तिला स्पष्ट जाणवत होतं की सम्राट तिच्यावर किती प्रेम करतो. तिच्यापेक्षा जास्त त्रास तर सम्राटलाच होत होता. सुहाणीला अचानक खूप बेचैन वाटू लागलं. ती सम्राटच्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे झोपली, कारण तोच तिचा खरा आधार आणि सुकून होता. तिने डोळे मिटून घेतले, जणू तिला काहीच विचार करायचं नव्हतं. सम्राटला तिची अवस्था समजत होती. तिच्या मोकळ्या केसांमध्ये अलगद बोटं फिरवत तो म्हणाला, मला समजतंय तू आता कोणत्या परिस्थितीतून जात आहेस. पण एक गोष्ट सांगू का सुहाणी? हे घर जितकं माझं आहे तितकंच विराटचंही आहे. त्यामुळे जर त्याला इथे राहायचं असेल तर मी त्याला थांबवू शकत नाही. पण हो, मी तुझ्यासोबत दुसऱ्या घरात शिफ्ट होऊ शकतो. माझी इच्छा नाही की तू कोणत्याही तणावात इथे राहावंस. सुहाणीने डोळे उघडले आणि उठून बसत मिश्किलपणे म्हणाली, इतकं स्वीट व्हायला तुम्हाला कुणी सांगितलंय? कधी कधी ना असं वाटतं की तुम्ही इतके गोड झाले आहात की तुम्हाला सरळ खाऊनच टाकावं. असं म्हणत तिने त्याच्या गालावर हळूच किस केलं. सम्राटच्या ओठांवर हलकीशी स्माईल आली. सुहाणीने त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या माणसाचा आता माझ्यासाठी काहीच अर्थ नाही, त्याच्यासाठी मी माझा मूड का खराब करू? तुम्ही निवांतपणे ऑफिसला जा. सम्राटने प्रेमाने तिच्या कपाळावर किस केलं आणि म्हणाला, आय लव्ह यू. मी निघतो आता. संध्याकाळी पाहुणे येण्यापूर्वी परत येईन. इतकं बोलून तो तिथून निघून गेला. सम्राट गेल्यानंतर सुहाणी पुन्हा विचारात हरवली. पण तिच्या विचारात विराट नव्हता, तर कणिका होती. दुसरीकडे अहान
कणिकाला आपल्या खोलीत घेऊन गेला होता. तो तिच्या कपाळावर लागलेल्या जखमेवर मलम लावत म्हणाला, वेडी कुठली, आता काही झालं असतं तर? स्वतःची जरा सुद्धा काळजी नाही तुला. कणिका नजर खाली करत म्हणाली, तुझ्याशिवाय तरी कुठे जगत होते मी. मी तर ठरवलंच होतं की दुसऱ्या कुणाशी लग्न करून जगण्यापेक्षा. मी मध्येच तिच्या ओठांवर बोट ठेवत तो म्हणाला, पुन्हा असं बोलायचं सुद्धा नाही. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. अहान कणिकाचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाला, कणिका, मला थोडा वेळ हवा आहे. काहीतरी बनू दे मला. इतकं तरी तू समजू शकतेस ना? कणिका त्याच्या छातीवर डोकं टेकवत म्हणाली, मी तर तुझ्यासाठी पूर्ण आयुष्य वाट पाहू शकते. रीमा त्या दोघांकडे पाहत हसत होती. इकडे सम्राट ऑफिसमध्ये पोहोचला होता. पिऊन त्याच्यासाठी कॉफी घेऊन आला. सम्राट म्हणाला, जरा अहनला आत पाठव. पिऊन म्हणाला, ते अजून आले नाहीयेत सर, पण काल हे लेटर देऊन गेले होते. असं म्हणत त्याने ते पत्र त्याच्या समोर ठेवलं. सम्राटने ते पत्र उघडून वाचलं आणि आश्चर्याने म्हणाला, अहनचं रेझिग्नेशन लेटर? पण का? मी तर आज त्याचं प्रमोशन करणार होतो. इतक्यात त्याच्या फोनवर कणिकाचा कॉल आला. इकडे घरात पाहुण्यांच्या येण्याची तयारी सुरू होती. संपूर्ण घर नीट साफ करा आणि जेवणाची तयारी आतापासून सुरू करा, रघुवीरजी सोफ्यावर बसत म्हणाले. गडबड ऐकून विराटही आपल्या खोलीतून बाहेर आला. तो बाहेर येताच त्याची नजर सुहानीवर गेली, जी रघुवीरजींसाठी चहा घेऊन आली होती. आजोबा, तुमच्या सांगण्यावरून आम्ही सगळी तयारी करतोय, पण होणार तेच जे कणिकाला हवं असेल. रघुवीरजी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, हो बेटा, जसं तुला हवं असेल तसंच होईल. या गोष्टीवर सुहाणी आणि आजोबा दोघंही हसले. दोघांचं असं नातं पाहून इकडे विराट हैराण झाला होता. त्याला तर विश्वासच बसत नव्हता की हे त्याचेच आजोबा आहेत. हसता हसता सुहाणीची नजर विराटवर गेली. त्याला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचं हसू हळूहळू गायब झालं. विराट काही बोलण्यासाठी ओठ हलवतो, पण सुहाणी त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिथून निघून जाते. किचनमध्ये आराधनाजी आपल्या समोर जेवणाचं ताट सजवून बसल्या होत्या आणि फक्त त्याकडे पाहत होत्या. सुहाणी त्यांच्या जवळ जाऊन म्हणाली, अरे आई, तुम्ही या ताटाकडे असं का बघताय? काय झालं तुम्हाला? नाही नाही, काही नाही, असं म्हणत त्या दुसऱ्या बाजूला निघून गेल्या. सुहाणीला त्यांचं वागणं थोडं विचित्र वाटलं. जणू आराधनाजी तिच्यापासून काहीतरी लपवत आहेत. दुसरीकडे आहानने अशा प्रकारे नोकरी सोडल्यामुळे सम्राट खूपच हैराण झाला होता. इतक्यात त्याला कणिकाचा फोन आला. सम्राटने फोन उचलत म्हटलं, हॅलो, बोल कणिका. भैया, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. हो, बोल ना, काय बोलायचं आहे? असं नाही भैया, मला तुम्हाला भेटून बोलायचं आहे. मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊ का? कणिका घाईघाईने बोलली. काय झालं कणिका, तू इतकी घाबरलेली का वाटतेस? काही झालं आहे का? भैया, मी तुम्हाला सगळं भेटून सांगते. मी ऑफिसलाच येते. इतकं बोलून तिने फोन कट केला. सम्राट मनात विचार करू लागला, कणिकाला काय झालं असेल? मग तो तिची वाट पाहू लागला. इकडे घरात सुहाणी पुन्हा आराधनाजींजवळ गेली आणि त्यांना स्वतःकडे वळवत म्हणाली, आई, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? काही नाही बेटा, फक्त काही वेळासाठी विराटला पाहून माझी माया माझ्यावर हावी झाली होती. आई आहे ना मी, थोडी भावूक झाले. विराटने तुझ्यासोबत काय केलं होतं ते विसरून गेले होते. सुहाणीला समजलं की ते ताट आराधनाजींनी विराटसाठीच वाढून ठेवलं आहे. नाही आई, तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात. आईची माया अशीच असते आणि घरात कुणी आलं तर त्याला उपाशी थोडंच ठेवणार आपण, मग तो कुणीही असो. आणि तो तर तुमचा मुलगा आहे. माझ्यामुळे तुम्ही तुमच्या मायेला दाबू नका. इतक्यात विराट स्वतःच किचनमध्ये येत म्हणाला, आई, मला खूप भूक लागली आहे. आराधनाजींचं मन भरून आलं होतं, पण त्या काही बोलल्या नाही. सुहाणीने एकदाही विराटकडे पाहिलं नाही. ती शांतपणे तिथून निघून गेली. आराधनाजींनीही ते ताट त्याच्या समोर ठेवलं आणि त्या देखील किचनमधून बाहेर गेल्या. इकडे काही वेळाने कणिका ऑफिसमध्ये पोहोचली आणि सरळ सम्राटच्या कॅबिनमध्ये गेली. ती आत येताच तिच्या कपाळावरची जखम पाहून सम्राट घाबरला. तो लगेच खुर्चीतून उठून तिच्या जवळ जात म्हणाला, कणिका, ही जखम कशी झाली तुला? तू ठीक आहेस ना? मी अगदी ठीक आहे भैया, फक्त थोडंसं लागलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही बसा ना, ती खुर्चीवर बसत म्हणाली.
सम्राटही आपल्या खुर्चीवर बसत फोन उचलून म्हणाला, 2 कप कॉफी पाठवा. मग तो कणिकाकडे पाहत म्हणाला, बोल, काय बोलायचं आहे तुला? कणिकाला समजत नव्हतं की सम्राटशी ही गोष्ट कशी बोलावी. ती किती नर्वस होती हे तिचा चेहरा सांगत होता. तिच्याकडे पाहत सम्राट म्हणाला, कणिका, काहीही असेल तर स्पष्ट बोल, मी तुला खाणार नाही. पुढच्या क्षणी कणिकाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, भैया, मी कुणावर तरी प्रेम करते. मोठ्या मुश्किलीने ती एवढंच बोलू शकली. कोण आहे तो? सम्राट कपाळावर आठ्या आणत म्हणाला, तुम्ही त्याला ओळखता भैया, तो तुमच्याच ऑफिसमध्ये काम करतो. म्हणजे करायचा. नाव काय आहे त्याचं? आहान. कणिका नजर खाली करत म्हणाली, आहान? सम्राट हैराण होऊन म्हणाला, भैया, तो खूप चांगला आहे. आजोबांनी जो मुलगा माझ्यासाठी पसंत केलाय त्याच्याशी मला लग्न नाही करायचं. तू घरी जा, तो कोणताही भाव न दाखवता म्हणाला. जणू कणिकाच्या बोलण्याशी त्याला काहीच घेणं देणं नव्हतं. हे पाहून कणिका हैराण झाली. खूप आशेने ती सम्राट जवळ आली होती, पण आता तिची आशा तुटताना दिसत होती. ती अजूनही ओल्या डोळ्यांनी सम्राटकडेच पाहत होती. सम्राट फाईल वाचत म्हणाला, तुला ऐकू आलं नाही का? जे काही बोलायचं आहे ते घरी बोल आणि आजोबांचा शब्द मोडण्याचा विचार सुद्धा करू नकोस. पण भैया, कणिका जवळ रडत म्हणाली, आय सेड गो. यावेळी सम्राट थोड्या रागाने म्हणाला. कणिका कसंबसं आपले अश्रू आवरत तिथून निघून गेली. काही वेळातच ती रडत रडत घरी पोहोचली, पण आत जाण्याआधी तिने आपला चेहरा नीट केला. पण आत येताच तिला विराटचा धक्का बसला. पण त्या क्षणी ती काही ऐकण्याच्या किंवा बोलण्याच्या अवस्थेत नव्हती. ती शांतपणे आपल्या खोलीत निघून गेली. किती विश्वासाने तिने आहानला सांगितलं होतं की तिचा भैया तिचं नक्की ऐकेल, पण इथे तर सम्राटने तिच्या बोलण्याकडे लक्षही दिलं नव्हतं. थोड्याच वेळात संध्याकाळ होणार होती आणि मुलाकडचे लोक येणार होते. हाच विचार करून तिचं मन घाबरत होतं. काही वेळाने मुलाकडची माणसं आली. सम्राटही लवकर घरी आला होता. विराट अजूनही आपल्या खोलीत होता आणि तसंही कोणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. सुहाणी कामात इतकी व्यस्त होती की तिला एकदाही सम्राटला भेटायला वेळ मिळाला नाही आणि सम्राट मात्र तिला पाहण्यासाठी आतुर झाला होता. तर काय म्हणताय मोहिते साहेब? रघुवीरजी बोलायला सुरुवात करत म्हणाले. त्यानंतर काही वेळ ऑफिस आणि कामाच्या गोष्टी सुरू होत्या. गोंधळाचा आवाज ऐकून विराटही बाहेर आला. आता पाहुण्यांसमोर कुणी काय बोलणार होतं? तू विराट आहेस ना? रघुवीरजींचा धाकटा नातू पाहुण्यांनी विचारलं. हो अंकल, विराट तिथूनच म्हणाला आणि पुन्हा आपल्या खोलीत जाण्यासाठी वळला. अरे बेटा, तिथे का उभा आहेस? इथे आमच्यासोबत बस. खूप दिवसापासून दिसला नाहीस, पाहुणे म्हणाले. रघुवीरजी मनात विचार करत होते, हा मुलगा काही गोंधळ तर घालणार नाही ना? विराट सम्राटच्या बाजूला जाऊन बसला. ते मी लंडनला होतो, आजच आलोय. तो खूप समजूतदारपणे उत्तरं देत होता, ज्याची कुणालाच अपेक्षा नव्हती. काही वेळ अशाच गप्पा सुरू राहिल्या आणि वातावरण हळूहळू आनंदी झालं. तेवढ्यात सुहाणी किचनमधून बाहेर आली आणि तिच्या मागे नौकर, ज्यांनी खाण्यापिण्याच्या पदार्थांनी पूर्ण टेबल भरून टाकलं. सुहाणीच्या हातात ज्यूसचे ग्लास असलेली ट्रे होती. सम्राटची नजर तिच्यावर पडली आणि तो फक्त तिलाच पाहत राहिला. पिंक रंगाची नेटची साडी, केस एका बाजूला खांद्यावर सोडलेले, काजळाने भरलेले डोळे, लाल ओठ, कपाळावर छोटीशी टिकली आणि भांगेत कुंकू. सुहाणी खूप सुंदर दिसत होती. तिला पाहत सम्राट मनातच म्हणाला, यार, ही मिसेस सूर्यवंशी एक दिवस माझा जीव घेणार आहे. सुहाणी सगळ्यांना ज्यूस सर्व करत होती. सर्व करता करता ती विराट समोरही गेली, पण तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. विराटनेही शांतपणे ग्लास उचलला. त्यानंतर सुहाणी सम्राट समोर आली. सम्राट अजूनही तिलाच निहाळत होता. सुहानीने त्याच्याकडे डोळे वटारून पाहिलं. सम्राटने ग्लास उचलत हळूच म्हटलं, भारी दिसतेस तू. जरी त्याने हळू आवाजात म्हटलं होतं तरी बाजूला बसलेल्या विराटने त्याचं बोलणं ऐकलं. सम्राटचं हे रूप पाहून तो हैराण झाला. ज्यूस पिता पिता त्याला अचानक खोकला आला आणि तो आश्चर्याने सम्राटकडे पाहू लागला. सम्राट मात्र अजूनही सुहानीकडेच पाहत होता. सुहाणी पुन्हा त्याला डोळे दाखवते. काही वेळ इकड तिकडच्या गप्पा झाल्यानंतर कणिकाला बोलवण्यात आलं.
हलक्या निळ्या रंगाचा अनारकली सूट, मोकळे केस, डोळ्यात काजळ, ओठांवर हलकीशी लिपस्टिक, कानात डायमंडचे इयरिंग्स. ती खूप सुंदर दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावरची चमक हरवली होती. तिने बाहेर येताच एकदा सम्राटकडे पाहिलं, पण सम्राटने तिला पाहूनही दुर्लक्ष केलं. हे पाहून कणिकाचं मन भरून येतं. ती कसंबसं स्वतःला सावरते आणि आराधनाजींच्या शेजारी जाऊन बसते. ही माझी नात कणिका सूर्यवंशी, रघुवीरजी म्हणाले. मुलाची आई म्हणाली, खूप सुंदर आहे, जसं ऐकलं होतं तशीच आहे. कणिकाच्या समोरच अजय बसला होता. अजयची नजर तिच्यावरून हटत नव्हती, पण कणिकाने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. तिचं मन खूप घाबरत होतं. डोळ्यासमोर फक्त आहानचा चेहरा फिरत होता. तिचे डोळे पुन्हा पुन्हा पाणावून जात होते, जे ती सगळ्यांपासून लपवत होती. तेवढ्यात सम्राटचा फोन वाजला. तो सगळ्यांना एक्सक्यूज मी म्हणत बाहेर गेला. मग रघुवीरजी म्हणाले, हे बघा, हे भेटणं बिटणं तर फक्त एक बहाणा आहे. बाकी हे नातं. ते बोलतच होते तेवढ्यात सम्राट आत येत म्हणाला, हे नातं होऊ शकत नाही आजोबा. हे ऐकताच सगळे आश्चर्याने सम्राटकडे पाहू लागले. रघुवीरजी म्हणाले, हा काय मजाक आहे सम्राट? हा मजाक नाही आजोबा. आत या, असं म्हणत तो बाहेरच्या दिशेने पाहू लागला. त्याच्या बोलण्यावरून एक मुलगी आत आली. तिला पाहताच अजय घाबरला. सगळे आपापल्या जागेवरून उभे राहिले. सम्राट, कोण आहे ही? आराधनाजींनी विचारलं. आई, हे आता अजयच सांगेल. काय अजय, सांग सगळ्यांना, ही मुलगी कोण आहे? मी मी हिला ओळखत नाही. मला माहित नाही ही कोण आहे. अजयने त्या मुलीला ओळखण्यास सरळ नकार दिला. हे ऐकताच ती मुलगी, जिचं नाव जिया होतं, अजय जवळ आली आणि जोरदार चापट त्याच्या गालावर मारत म्हणाली, मला ओळखत नाहीस, मग या फोटो सुद्धा ओळखत नसशील. असं म्हणत तिने आपल्या पर्समधून काही फोटो काढून त्याच्या तोंडावर फेकले. सगळे ते फोटो पाहू लागले. त्या फोटोमध्ये अजय आणि जिया मंदिरात लग्न करताना दिसत होते. हे सगळं काय आहे अजय? अजयचे वडील ओरडून म्हणाले. सम्राट म्हणाला, हेच खरं आहे अंकल. 2 महिन्यापूर्वीच अजयने जियाशी लग्न केलं होतं आणि तुम्हाला न सांगता वेगळा फ्लॅट घेऊन तो तिच्यासोबत राहत होता. आता तुमच्या सांगण्यावरून माझ्या बहिणीचं आयुष्य खराब करायला इथे आला आहे. अजय, ही एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवलीस? बेशरमपणालाही मर्यादा असते. एका मुलीला फसवताना तुला लाज नाही वाटली? मला माफ करा डॅड, अजय म्हणाला. अजयची आई म्हणाली, माफी आमच्याकडून नाही, या मुलीकडून माग. रघुवीरजी, आम्हाला माफ करा, असं म्हणत अजयच्या वडिलांनी त्यांच्यासमोर हात जोडले. त्यानंतर अजयचे आई वडील तिथून निघून गेले. जिया सम्राट जवळ आली आणि म्हणाली, थँक्यू भैया, आज तुम्ही माझं आयुष्य वाचवलं आणि या घाणेरड्या माणसाचं खरं रूप माझ्या समोर आणलं. त्यानंतर ती अजय समोर गेली आणि गळ्यातलं मंगळसूत्र काढून त्याच्या हातात देत म्हणाली, तुझ्यासारख्या धोकेबाज माणसासोबत मला कोणतंच नातं ठेवायचं नाही. इतकं बोलून जिया तिथून निघून गेली आणि अजयही तिच्या मागे गेला. सगळेच हैराण झाले होते. अजय दिसायला किती सभ्य वाटत होता, पण त्याचं खरं रूप कुणालाच माहित नव्हतं. कोणालाच काही कळत नव्हतं की काय बोलावं. इकडे कणिका सुटकेचा निश्वास टाकत पुन्हा सोफ्यावर बसली आणि नको असूनही तिच्या डोळ्यातून 2 अश्रू वाहून गेले. सुहाणी तिला सावरत म्हणाली, नंतर रडण्यापेक्षा आधीच रडून घेतलेलं बरं. आणि तसंही तो मुलगा तुझ्यासमोर काहीच नव्हता. त्यामुळे तुझे इतके मौल्यवान अश्रू उगाच वाया घालवू नकोस. ती खूप प्रेमाने तिला समजावत होती. सम्राटही तिच्या जवळ जात म्हणाला, आणि तसंही माझ्या गोड बहिणीला तो कुठे आवडला होता, बरोबर ना? हे ऐकताच कणिका लगेच सम्राटच्या मिठीत जात म्हणाली, भैया, अगं वेडी, मी तर फक्त तुला चिडवत होतो. माझ्या बहिणीसोबत मी कसं काय चुकीचं होऊ देईन? तुझं लग्न आहान सोबतच होईल. आहान? आता हा आहान कोण आहे? रघुवीरजी आश्चर्याने म्हणाले. आजोबा, कणिका एका मुलावर प्रेम करते. मी त्याला ओळखतो. तो आपल्या ऑफिसमध्येच काम करतो. खूप चांगला मुलगा आहे. काय? आपल्या ऑफिसमध्ये काम करणारा एक साधा सुद्धा मुलगा आणि सूर्यवंशी घराण्याचा जावई? तुमचं डोकं फिरलं आहे का? रघुवीरजी रागाने म्हणाले. मी हे कधी सहन करणार नाही. रघुवीरजींचा आवाज ऐकून कणिका आतून खूप घाबरली. मग तुम्ही आणलेले खानदानी लोक काय कमाल करून गेले ते आपण पाहिलंच ना आजोबा.
इतका वेळ शांत असलेला विराट रघुवीरजींकडे पाहत म्हणाला, विराट. रघुवीरजी पुन्हा गरजले. तुमच्या पसंतीचा मुलगा आपण पाहिला आजोबा. आता एकदा कणिकाच्या पसंतीलाही भेटून घ्या. विराट कुणाची पर्वा न करता बोलत होता. नंतर सम्राट म्हणाला, यावेळी नाही आजोबा, यावेळी नाही. मी कणिकाच्या आनंदाशी कुठलाही खेळ होऊ देणार नाही. सुहाणीही म्हणाली, तुम्हीच म्हणाला होतात ना आजोबा, कणिकाला जे हवं असेल तेच होईल. ठीक आहे, ठीक आहे. उद्या बोलवा त्या आहानला घरी. एकदा भेटून घेऊ त्याला. रघुवीरजी म्हणाले. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. प्रत्येक जण खुश होता. चला, या आनंदाच्या प्रसंगी सगळ्यात आधी कणिकाचं तोंड गोड करूया. सम्राटीला मिठाई भरवत म्हणाला. पुन्हा एकदा सूर्यवंशी हाऊसमध्ये आनंद पसरत होता. बस, आता या आनंदाला कोणाची नजर लागू नये. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.